नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती. तर मित्रांनो, आज आम्ही खाडीवरती आलेलो आहोत आणि आमच्या आधी हा एक आला होता इकडे बॅटरी माझ्याला हा बघा. आणि ह्याने मासे पकडले आहेत आणि ते ठेवलेत बघा, हे खिशात ठेवलेत त्या पॅन्टीच्या. आता ते बघूया किती आहेत. आणि झाबलीत त्याने पकडलेत थोडे. हे झाबलीत आहेत, नाही माझं पण होतं. हे झाबलीत आहेत थोडे मासे, मोठे आहेत त्याच्यात पण. आणि आता हा बघा, एक काढतोय मासे बघा. एक कुठून काढतोय बघा, चोर खिशातून तो मासे काढतोय. कुर्ली काढले ना. आता काय काय ठेवलं नाही बघा खिशात त्या. चौकस काढ. हे बघा चिंगलं बघा केवढी मोठी आहेत ती, केवढी आहेत बघा. 3 काढलं नाही एकदम मस्त. एक कालबोंड, हे कालबोंड आहे. अजून काढतोय पोटिया काचूक आहेत. हे बघा काही अंडी आहेत. ही तोंडात असतं अंडी, तोंडातून सोडतात, तोंडातून काढतात. आणि सोडायची नशीच. एक पोटिया काचूक होय. होय, ही कुर्ली आहे. माझी पाय बघा. ह्याच्या पण पायाला तेच आहे. हे ह्याला चांद मासा बोलतात, त्याच्या अंगावर डाग आहेत म्हणून. हे चिंगू, हे 2 चिंगल आहेत. किती आहेत खिशात? संपलाय वाटतं. बघूया ते पॉकेट. संपला. हे बघा एवढे आहे. अर्धी झाबली झाली माशानेच. आणि 4 कुर्ले आहेत. हा बघा कुठे गेलाय तो, कुठच्या मुलीत गेला रे. हा बघा कुठे गेलाय बघा. मासे पकडायची काहीतरी पद्धत तो बघा. मला म्हणतोय धर, मी काय करू. अशा करपात कोण जाईल वरती, लागल पाठ घासल. खैन तिकडनं येत आहे फिरून, ह्या दुसऱ्या मोरीत नाही येत आहे. हा ये, ह्या एवढीच्या मोरीत तो घुसलाय बघा. आता ह्या मोरीत घुसलाय आणि ह्या मोरीतून ये. ह्या मोरीत काय हाय, गडूल पाणी जात आहे बघा. सर्वीकडे कालवं करपा आहेत. तू गेला बाहेर पडला तिकडून, आता इकडून ये. हा बघा विराज, मी इकडे काम आलो. हा विराज शिकाऊ आहे, खाडीवर आणला होता त्याला. आणि हा तिकडे आमचा कोकणी माणूस आहे. आता इकडून काय पकडत येईल काय माहिती, मी बाजूच राहतो. इकडून बघूया आपण. काहीतरी गेलो. आला येतोय. पायपातून येतोय तो. पायपात करप बघा किती येते बघा. गडूल पाणी जात आहे ना. कशात काय नाही म्हणताय. इकडं बघ, एक फोटो काढू दे असं मोरीत. चला आलाय तो मोरीतून बाहेर. एक कुर्ली फक्त भेटली. चला मी पण पाय धुवून घेतो, काल झालं होतं. ह्या बघ चिंगूला झाला हातात. ह्या बघ खय गेला. हा हय गेला आतमध्ये. हय गेला. हे हा खय गेला. अरे
मास होय तो चिपक खय गेला चिंगूल देखते ही देखते चिंगूल गायब हो गया ऐसा कैसा हो गया तो बघा आलाय काय आणलं नाही बघूया आता तिकडे तू खूप लांब गेला होता तिकडे आतमध्ये आम्हाला सांगितलं तुम्ही इकडे थांबा बाहेर तो एकटाच गेला होता आतमध्ये बघूया आता काय आणलं त्याने येतोय एकटाच गेला होता पाण्यात काय ते चिंपोरी बघ केवढी आणली नाही ती इकड केवढी आहे बघ. मारला ना वाटतं तेच काय केलं आणि काय ते पॉकेटातनं काहीतरी आणला ना परत डोरेमॉन जादुई कपा कुर्ली एक छोटा बच्चा छोटा पैकेट छोटे पैकेट से निकला छोटा पैकेट और कुछ निकलने वाला है और एक छोटा पैकेट और क्या है कुछ तो कालबोंड है एक इसको डालने दे और क्या है और भी कुछ है मेरे को लगता है ये जादुई पॉकेट है छोटा पैकेट हाँ कुर्ली आणखी आणखी मस्करी करतो काय एक पटिया का चूक झाला काय संपा संपला पॉकेट और एक बड़ा चिंबोरा ते मासा आहे मोठा पकडला पकडतो इथे जाळीला टाकलं नाही मिळालो का हातात हं? मिळालं ना हे काय आहे चक्क हवात तांबूस आहे बघ केवढा आहे बघा लाजवाब चाहे इसमें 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 डालेंगे अब उसको और घर जाके फ्राई करके खाएंगे हम उसको ठीक है केवढा आहे बघा इच्छा होती काटे काठी बघा बिचारे कोण दादा तडप खतरनाक फिश थांबा सुटला नाही त्यातनं टाई टाई फिश किधर को है फिश गया गया पकड़ेंगे उसको अंदर गया, अंदर टिश, ये देखिए नहीं गया है अभी तक जाने का मन नहीं कर रहा है लेकिन ये ऊपर आएगा नहीं नहीं कर नीट कर जबली बंद कर चांगली बंद कर मस्त की मासा भेटला आल्याचा काहीतरी फायदा झाला